सध्या मराठी चित्रपटसृष्टीत मराठी शाळा आणि त्यांचं अस्तित्व या विषयाची मोठी चर्चा आहे। यात पार्श्वभूमीवरती प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ चांदेकर आणि हेमंत धोमे यांनी ओरोस येथील सिद्धी सिनेमा थिएटरला भेट देऊन सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे। यावेळी कलाकारांनी प्रेक्षकांशी थेट संवाद साधला। मराठी शाळा टिकवणं ही आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे, हा संदेश या चित्रपटातून देण्यात आला। यावेळी शाळेच्या शिक्षकांनी चित्रपटाबद्दल आपली मतं व्यक्त केली, तर उपस्थित प्रेक्षकांनी कलाकारांवर कौतुकाचा वर्षाव केला। या प्रसंगी सिद्धी सिनेमा थिएटरचे मालक सिद्धांत सावंत, त्यांच्या मातोश्री आणि पत्नी आवर्जून उपस्थित होत्या। सावंत कुटुंबियांनी कलाकारांचं स्वागत केलं। नमस्कार, काय करते? मजा करताय का? बसा बसा बसा। फारच आम्ही पहिल्यांदाच आलो या थिएटरला। फार सुंदर थिएटर आहे, 2 थिएटर आहे एकदम। हो, क्या बात आहे, तुम्ही मस्त बघताय इकडे। वा, कोण कोण शाळेतला ग्रुप कोण कोण आहे इथे? हा, ग्रुप मध्ये आलेलं किंवा मग मराठी शाळेतले कोण कोण आहेत? अरे सगळे सगळे मज्जा येते आतापर्यंत जेवढा सिनेमा तुम्ही पाहिलाय, एन्जॉय करताय। आणि आमचा तुम्ही पॉपकॉर्न काय खाताय? थँक्यू थँक्यू। हे आमच्या सिनेमाचे लेखन दिग्दर्शक निर्माते हेमंत धोमे। आम्ही काल आणि आज अख्खा होऊच शकत नाही, पण कोकण दौरा करतोय। आम्ही पेणला गेलो, मग महाडला गेलो, रत्नागिरीला गेलो, आज सकाळी कणकवलीला गेलो, तिकडून इथे आलो। आता जाणार सावंतवाडीला मस्त जेवायला, मग तिकडून झारापला जाणार आणि मग पुन्हा सावंतवाडीला। सो कोकणात आल्यानंतर एक वेगळाच फील येतो, कायमच येतो, शूटिंगला आलो तरी आणि आता थिएटर व्हिजिटला आलो तरी। पण फार भारी रिस्पॉन्स मिळतोय कोकणातनं। सो थँक्यू म्हणायला खरं तर आम्ही आलोय की अप्रतिम रिस्पॉन्स देत आहे तुम्ही सगळे, असाच देत राहा। आपण आपला हा सिनेमा जो आता फक्त आमचा नाही तुमचा सुद्धा आहे, तो आणखी मोठा करूया। थँक्यू सगळ्यांना। मराठी शाळा वाचवण्यासाठी खूप चांगला प्रयत्न आहे। मी खरंच मला भारावून गेले पिक्चर बघताना, कारण मी मराठी शाळेची एक टीचर आहे आणि म्हणजे खूप तुम्ही विषय चांगल्या पद्धतीने मांडलात आणि शाळा बंद पडून याची वाटतंय मला सुद्धा। आता बघूया ही शाळा बंद पडते का नाही, तुम्हाला कळेलच। नाही बंद पडणार। जरा मला वाटतं ओळखलं जरा याचं पोस्टर लावलं गेलं नाही, त्यामुळे कळलं नाही बऱ्याच जणांना असं। त्यामुळे जर पोस्टर बाहेर मोठं लावायचं, मी येतानाच एंट्री केलं सांगितलं होतं। चांगलं थिएटर आहे, मला असं वाटतं की इथे आम्हाला आधी माहिती असतं इथे झालो असतो प्रीमियरला। अरे वा वा वा, थँक्यू। हां, मी प्रोफेसर प्रिया, मी मुंबईची वन ऑफ द बेस्ट स्कूल पार्लेटियक विद्यालय तुम्हाला माहीत असेल, तर मी आणि तिथे तिथूनच शिकला। मला खूप अभिमान आहे की आम्ही पार्लेटियकचे विद्यार्थी आहोत आणि त्यामुळेच आज जे यश आम्हाला मिळत आहे ना, म्हणजे बिझनेसच्या क्षेत्रात असू द्यात किंवा अध्यात्मात असू द्यात, म्हणजे जे काही आम्ही कार्य करतो आहोत ते आमच्या शाळेमुळेच आम्ही करू शकत आहोत। आणि तुम्ही दोघंसुद्धा मराठी सिनेसृष्टीमध्ये जेवढं कार्य करत आहेत, सर असू देत, तर आम्हाला बघायला सुद्धा तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या तुमच्या मूव्हीजमध्ये किंवा वेबसिरीजमध्ये बघायला खूप चांगलं वाटतं। सिटी ऑफ ड्रीम्स मला खूप आवडली आणि आम्याचं काम तर नेहमी हॅट्स ऑफ। थँक्यू थँक्यू थँक्यू। खूप छान वाटलं तुम्हाला भेटून। आपले सचिन खेडेकर सर सुद्धा पार्लेटियकचे विद्यार्थी आहेत। हां, बोला। नमस्कार सर, मी कीर्ती सुलोकर। मी मराठी मीडियममधूनच शिकलेली आहे आणि मला म्हणजे माझ्या शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत, खूप छान वाटतं। थँक्यू थँक्यू थँक्यू। नाही कसं आहे, शाळेचं आहे की नाही, आजकाल जे बंद शाळा आहे ना, त्यात तुम्ही हा प्रयत्न छान केलेला आहे। माझं नाव स्वाती संजूमध्ये, माझे मिस्टर शिक्षक आहेत त्या स्कूलवर सरगावला। कसं हा विषय आहे ना, तो जास्त गांभीर्याने घेतला पाहिजे। तुम्ही मांडलेलाच आहे, अजून सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं तर मुलांसाठी बरोबर आहे, कारण गावातील मुलं ह्याच्यात जाऊ शकत नाही ना। बरोबर बरोबर इंग्लिश मीडियमला पण नाही, लांब जाऊ शकत नाही। बरोबर। प्रत्येक
2 मुलं 1 शिक्षक असं समीकरण झालेलं आहे. मग त्यात पण थोडा बदल होईल. तुमचा प्रयत्न चांगला आहे. आहे त्याच्याबद्दल मी काही नाही बरोबर आहे. करत नाही. मराठी माध्यम म्हणजे खूप श्रेष्ठ आहे ह्या जगात. आज मराठी नाही तर काही अर्थच नाही. हे मराठी शाळेत सुद्धा आता सेमी इंग्लिश म्हटल्यानंतर इंग्लिश हे शिकवलं जातं. त्याच्यामुळे इंग्लिश घालायला पाहिजे असं काही नाही. बरोबर. मराठीत सुद्धा इंग्लिश मिडियम सेमी इंग्लिश असल्यामुळे सगळे विषय तिकडे होतात. बरोबर. असं माझी विनंती आहे पालकांकडे, जास्तीत जास्त मराठी शाळेत घाला. थँक्यू. हे तुमचं म्हणजे तुम्हा सगळ्यांचं बोलणं ऐकून हेच वाटतंय की जे आम्ही करू पाहतोय या सिनेमातनं ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय, आवडतंय आणि रुजतंय मनामध्ये. तर ते तसंच राहू द्या आणि हा शब्द जो तुमचा आहे तो तुम्हीच पसरवू शकता. म्हणजे आत्ता मॅडम म्हणाल्या नाही की सर, तुमची साथ जर लाभली तर आम्हाला जास्त विषय आमची साथ आहेच आहे, पण तुम्ही आहे खरं जरा बाहेर बोलू. सिनेमा मोठा केव्हा होतो? माउथ पब्लिसिटीनी सिनेमा कायम मोठा होतो. होर्डिंग असतातच, टी व्हीवर पण दिसत असतं, पण एका माणसाने दुसऱ्याला सांगितलं की ते जास्त मोठं होतं. तसंच आपल्या सिनेमाचं आणि आपल्या विषयाचं सुद्धा हेच आहे की आपण एकमेकांना सांगितलं पाहिजे आणि त्यावर चर्चा केली पाहिजे. तर सिनेमा आणि आपल्या मराठी शाळा हे दोन्ही एकत्र मोठ्या होतील. सो थँक्यू या सगळ्याबद्दल. धन्यवाद. एक जाणीव झाली की पिक्चर आता बघतोय ना तर सतत वाटतंय की माझ्या शाळेसाठी काहीतरी करेल आणि काहीतरी करायला पाहिजे. तर थँक्यू सो मच. अरे आमच्यातली ती कुठेतरी ज्योत तुम्ही जागवली. थँक्यू. या चित्रपटाच्या माध्यमातून हां संपूर्ण पालकांनी हा बोध घ्यावा की आपण टॅलेंट शिक्षण देण्यापेक्षा मराठी शाळा कशा उत्कर्षाला येतील, ज्या आता लोप पावत चालल्या आहेत. काही काही शाळेमध्ये मुलं पण मिळत नाहीत. बरोबर. तर ती वाढवण्याचा दृष्टिकोन सर्व पालकांनी केला पाहिजे आणि याच्यातून बोध घेतला पाहिजे. धन्यवाद. माझं कॉलेज पूर्ण मुंबईला, पण आता हा माझा मुलगा पहिलीला आहे आणि मला एक आता म्हणजे हा पिक्चर बघून आता एक प्राऊड आहे की माझा मुलगा मराठी माध्यमामध्ये शिकला. व्हेरी गुड. मी फिल्म मेकिंगचा स्टुडंट आहे आणि खरंच आवडलं की ह्या प्रकारचे टॉपिक्सवर येत आहेत आणि ह्या प्रकारे प्रेझेंट होत आहे. सो वी होप की मराठी सिनेमा रिवाईव्ह होईल. पिक्चर काढला तर आम्हाला लक्षात ठेवा. मराठी शाळा म्हणजे मोठा पायाच आहे. इमारत अशी पहिला पाया मजबूत असला तरच इमारत चालते, चांगली मजबूत होते. तर मराठी शाळा ही पहिलीपासून अंगणवाडीपासून मुलांना ठेवलं तिला तर बोला 1 2 3 4 मराठी शाळेची पोरं हुशार. 1 2 3 4 मराठी शाळेची पोरं हुशार. धन्यवाद. थँक्यू.